पुण्यातील गोरे खुर्द गावच्या हद्दीत खडकवासला धरणात बुडून 2 मुलींचा मृत्यू झाल्याची अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे। लग्नानिमित्त बुलढाण्याहून आलेल्या 9 मुली कपडे धुण्यासाठी नदीकाठी गेल्या होत्या। यावेळी त्यांच्यापैकी एक मुलगी पाय घसरून पाण्यात पडली, तर तिला वाचवण्यासाठी 8 जणींनी पाण्यात उडी घेतली। मात्र दुर्दैवाने त्याही पाण्यात बुडू लागल्या, परंतु 7 जणींचे प्राण वाचले असून 2 जणींना जलसमाधी मिळाली। 9 पैकी 8 जणींचे वय 16 वर्षाखालील होते। यातील 4 मुली व 1 महिला अशा 5 जणींना एका धाडसी शेतकऱ्याच्या प्रसंगावधानामुळे जीवनदान मिळाले आहे। संजय सीताराम माताळे, वय वर्ष 53, राहणार गोरे खुर्द, तालुका हवेली, असे या देवदूत बनून आलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे। माताळे यांच्या कृत्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे। आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास स्मशानभूमीत सावडण्याचा विधी सुरू होता। या विधीला संजय माताळे उपस्थित होते। अचानक संजय माताळे यांच्या कानावर काही मुलींच्या ओरडण्याचा आवाज पडला। त्यानंतर माताळे यांच्यासह तेथे उपस्थितांना धरणाच्या भिंतीजवळ गेल्यावर मुली बुडत असल्याचे दिसले। त्यावर माताळे यांनी धावत जाऊन पाण्यात उडी मारली।